Law of constant proportion. In 1794, the French scientist Gilles Proust stated the law of constant proportion as the proportion by weight of the constituent of elements in the various samples of compound is fixed. तर विद्यार्थ्यांनो, लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशन हा पॉईंट आपला चालू आहे. लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशनमध्ये आपण लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर अगोदरच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केला आहे. आता हा जो लॉ आहे, लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन, तर हा जो लॉ आहे 1794मध्ये फ्रेंच सायंटिस्ट जेल प्रौस्ट यांनी हा लॉ स्टेट केलेला आहे. तर अकॉर्डिंग टू द जेल प्रौस्ट, the proportion by weight of the constituent elements in the various samples of compound is fixed. तर डिफरंट जे कंपाऊंड्स आहे, ॲक्च्युली कंपाऊंड एक, परंतु त्या कंपाऊंडचे जर डिफरंट सॅम्पल्स, वेगवेगळ्या सॅम्पल्स जर आपण कलेक्ट केले, तर या सॅम्पल्समधले त्या कंपाऊंडमध्ये असलेले जे कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्स आहे, आपल्याला माहिती आहे की कंपाऊंड हा कशापासून तयार होतो. तर कंपाऊंड्स इज फॉर्म ड्यू टू द केमिकल कॉम्बिनेशन ऑफ दी वन ऑर मोर और डिफरंट एलिमेंट्स. मग त्या कंपाऊंडमध्ये असणारे जे कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्स आहे, त्या कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्सचा जो प्रपोर्शन बाय वेट आहे, तो डिफरंट सॅम्पलमध्ये फिक्स असतो. फॉर एक्झाम्पल, यासाठी एक्झाम्पल दिलेले, द प्रपोर्शन बाय वेट ऑफ द हायड्रोजन अँड ऑक्सिजन इन द वेट ऑफ इन द वॉटर इन 1:8 प्रपोर्शन. जसं माहिती आहे आपल्याला की पाण्याचं जे मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे H2O आहे. दिस इज द फॉर्म्युला फॉर वॉटर. वॉटर हा हायड्रोजन आणि ऑक्सिजनपासून तयार झालेला असतो. तर ॲटॉमिक मास बघितला आपण, हायड्रोजनचं 1 आहे आणि या ठिकाणी 2 ॲटम्स असल्यामुळे ॲटॉमिक मास काय होईल, 1 × 2, दॅट मीन्स 2. आणि ऑक्सिजनचं आहे 16. तर 2:16 जर म्हटलं तर 2 × 1 = 2 अँड 2 × 8 = 16. दॅट मीन्स इन वॉटर द हायड्रोजन अँड ऑक्सिजन इज प्रेझेंट इन दी फॉर्म ऑफ 1:8 प्रपोर्शन. मग या ठिकाणी वॉटरचे तुम्ही सॅम्पल्स हे कोणत्याही ठिकाणाहून कलेक्ट करून आणले, टॅप वॉटर असो, सी वॉटर असो, कोणतेही सॅम्पल असो, तर त्या सॅम्पलमध्ये जे प्रपोर्शन बाय वेट ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांचं जे कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्सचं प्रपोर्शन आहे, ते 1:8 या प्रमाणातच राहणार. दिस मीन्स दॅट द कॉम्बिनेशन ऑफ 1 ग्रॅम ऑफ हायड्रोजन अँड 8 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन, याचाच अर्थ काय की 1 ग्रॅम हायड्रोजनसोबत 8 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन या ठिकाणी केमिकली कंबाईन होतात. सिमिलरली द प्रपोर्शन बाय वेट ऑफ द कार्बन अँड ऑक्सिजन इन द कार्बन डायऑक्साइड इज 3:8. फॉर एक्झाम्पल, 44 ग्रॅम ऑफ कार्बन डायऑक्साइड, देअर इज 12 ग्रॅम ऑफ कार्बन अँड 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन, सो दॅट द प्रपोर्शन इज 3:8. आता आपल्याला माहिती आहे की कार्बन डायऑक्साईडचा फॉर्म्युला CO2 आहे. कार्बन डायऑक्साईडमध्ये C अँड ऑक्सिजन, कार्बन आणि ऑक्सिजन हे 2 कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्स आहे. कार्बनचा ॲटॉमिक मास 12 आहे आणि ऑक्सिजनचा 16, पण 2 ॲटम्स असल्यामुळे 16 × 2 = 32 आपण गृहीत धरतो. मग 12 + 32 म्हणजे काय, जवळपास 44 ग्रॅम ऑफ कार्बन डायऑक्साईड आपल्याकडे आहे. तर या 44 ग्रॅम ऑफ कार्बन डायऑक्साईडमध्ये 12 ग्रॅम ऑफ कार्बन अँड 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन असतो. मग डिफरंट सॅम्पल्स ऑफ कार्बन डायऑक्साईडचे आपण कलेक्ट केले, तर प्रत्येक सॅम्पलमध्ये 12 ग्रॅम ऑफ कार्बन सोबत 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन हा केमिकली कंबाईन झालेला दिसून येईल. जर याचं प्रपोर्शन आपण बघितलं, तर प्रपोर्शन आपल्याला 3:8 या पद्धतीने प्रपोर्शन मिळतो. तर या ठिकाणी जेल प्रूस्ट यांनी हेच स्टेटमेंट दिलं. अकॉर्डिंग टू द जेल प्रूस्ट, त्यांनी हा लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन हा सिद्धांत आपल्यासमोर मांडलेला आहे. अकॉर्डिंग टू हिम, द प्रपोर्शन बाय वेट ऑफ द कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्स इन द व्हेरियस सॅम्पल्स ऑफ द कंपाऊंड इज फिक्स. तर कंपाऊंडचे वेगवेगळ्या सॅम्पलमध्ये कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्सचं प्रपोर्शन बाय वेट हे फिक्स असतं. सी हिअर द पिक्चर ऑफ जेल प्रौस्ट. An introduction to scientist Antoine Lavoisier, 1743 to 1794, French scientist, father of modern chemistry, substantial contribution in the fields of chemistry, biology and economics also. तर अँटॉन लॅव्होझियर यांना मॉडर्न केमिस्ट्रीचे जनक असे म्हणतात. दॅट मीन्स दे आर नोन ॲज अ फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री.
त्याचबरोबर त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ओन्ली केमिस्ट्रीमध्ये नसून बायोलॉजी आणि इकॉनॉमिक्स या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर त्यांनी ज्या ज्या गोष्टींवरती भरीव कामगिरी केलेली आहे त्याची काही पॉईंट्स या ठिकाणी दिलेले आपल्याला. फर्स्टली नॉमेनक्लेचर ऑफ ऑक्सिजन अँड हायड्रोजन. ऑक्सिजन आणि हायड्रोजन या एलिमेंट्सला नॉमेनक्लेचर नेमिंग करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर शोड दॅट मॅटर कंबाईन्स विथ ऑक्सिजन ड्युरिंग कंबशन प्रोसेस. आता कंबशन म्हणजे काय? कंबशन ज्याला आपण ज्वलन प्रक्रिया म्हणतो. ते एखादा पदार्थ ज्यावेळेस जळतो तर जळत असताना तो ऑक्सिजनसोबत कंबाईन होत असतो, कारण ऑक्सिजन this is a gaseous element which is useful for burning process. So during combustion matter combines with the oxygen. हे सगळ्यात पहिले अँटॉन लेवॉझियर यांनी सांगितलं. त्यानंतर was the first to use the accurate weighing techniques to weigh the reactants and products in a chemical reaction. आता विद्यार्थ्यांनो, ड्युरिंग केमिकल रिॲक्शन आपल्याला माहिती आहे की रिॲक्टंट्स असतात आणि प्रोडक्ट्स असतात. तर या रिॲक्टंट्सचे जे केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेतात आणि आफ्टर केमिकल रिॲक्शन जे प्रोडक्ट्स तयार होतात, तर या रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट्सचं ॲक्युरेट वेट मेजरमेंट करण्याची सगळ्यात पहिले टेक्निक लेवॉझियर यांनीच आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर डिस्कवर्ड दॅट वॉटर इज मेडअप ऑफ दी हायड्रोजन अँड ऑक्सिजन. लेवॉझियर यांनीच हे डिस्कवर केलेलं आहे की वॉटर हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन या दोन कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट्सच्या केमिकल कॉम्बिनेशनमधून तयार झालेला कंपाऊंड आहे. त्यानंतर असाइन सिस्टमॅटिक नेम्स टू द कंपाऊंड सल्फ्युरिक ॲसिड, सल्फेट अँड सल्फाईट. काही कंपाऊंड्सला सिस्टमॅटिक नेमिंग करण्याचं क्रेडिटसुद्धा त्यांना जातं, सच एज सल्फ्युरिक ॲसिड, सल्फेट अँड सल्फाईट. त्यानंतर ऑथर ऑफ द बुक ऑन मॉडर्न केमिस्ट्री. देन स्टडीड द एलिमेंट्स सच एज ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन, फॉस्फरस, मर्क्युरी, झिंक अँड सल्फर. त्याचबरोबर त्यांनी ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन, फॉस्फरस, मर्क्युरी यासारख्या एलिमेंट्सचा डीपमध्ये स्टडीसुद्धा केलेली आहे. देन फर्स्ट रायटर ऑफ द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास इन अ केमिकल रिॲक्शन. द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मास जे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलं होतं की ज्यामध्ये काय सांगितलं, देअर इज नो राईज ऑर ड्रॉप इन द वेट ऑफ मॅटर ड्युरिंग केमिकल रिॲक्शन. That means the total weight of the reactants before chemical reaction is exactly equal to the total weight of the product. तर हा लॉ सुद्धा सगळ्यात पहिले त्यांनीच मांडलेला होता.